50th इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल ऑफ इंडिया गोव्यात सध्या चालू आहे आणि अशा कित्येक मूवी पूर्ण वर्ल्डमधून आम्हाला इकडे बघायला मिळत आहेत आणि त्याच्यातून आमच्या भारतीय किंवा लोकल रिजनल सिनेमा ज्यांना आम्ही म्हणतात त्या अशा प्रकारे पुढे येतात. म्हणजे त्याची स्टोरीज, त्यांचं इम्पॅक्ट एवढा जास्त असतो आणि त्यातून शॉर्ट फिल्म्स आम्ही जेव्हा म्हणतो तेव्हा कित्येक असे शॉर्ट फिल्म्स इकडे बघायला मिळतात ज्यांचं आमच्या मनावरती, डोक्यावरती डायरेक्ट परिणाम होतो. येस, अशाच एका शॉर्ट फिल्म च्याबद्दल आम्ही बोलणार आहोत. कारण ही शॉर्ट फिल्म मला वाटतं की ज्या लोकांनी बघितली आहे त्या लोकांकडून एक वेगळ्या तऱ्हेचा एक्सपिरियन्स आणि वेगळ्या तऱ्हेचे कमेंट्स ह्या फिल्मला मिळाले. गडूळ हे फिल्म आम्हाला बघायला मिळाली आणि त्यांचे डिरेक्टर गणेश शेलार सर आमच्याबरोबर आहे. सर, वेलकम टू इफ्फी. हॅलो, थँक्यू. सर, सगळ्यात पहिला प्रश्न, ह्युमन रिलेशन्सवरती हे फिल्म्स आहेत आणि अशा तऱ्हेची फिल्म करताना खूपशा गोष्टींचं आम्हाला भान राखावे लागते. कारण सर्वसाधारण पाहिलं तर अशा रिलेशन्स खूप म्हणजे समजायला कमी वाटतं, बघायला मिळतं, पण ते रिलेशन समजायला भरपूर काळ लागतो. काय आहे नक्की या फिल्ममध्ये आणि काय दाखवायचा प्रयत्न केला? जसं की तुम्ही म्हणला की इम्पॅक्ट साधायला पाहिजे किंवा इम्पॅक्ट झाला लोकांना पाहून ही फिल्म. तर खरं तर माझं तेच पहिल्यापासून म्हणणं होतं. म्हणजे जेव्हा मी स्क्रिप्ट लिहायला आम्ही सुरू केली ती त्यावेळेस की फिल्म मला वाटतं की आता म्हणजे असं कन्क्लुजन काहीतरी देणं आणि तो आता टाईम गेला तर तुम्हाला क्वेश्चन्स विचारायला खूप, म्हणजे मला यातून खूप क्वेश्चन्स मांडले होते मी समाजापुढे या शॉर्ट फिल्ममधनं. तर तेच क्वेश्चन विचारायचे होते. तेच क्वेश्चन म्हणजे ही फिल्म अशी आहे की आमच्यासाठी असं होतं की ही फिल्म पाहिली ना की त्याच्यानंतर माणूस स्वतःकडे बघेन आणि स्वतः तो काय पद्धतीचं विचार करतो आहे हे त्याला कळेल आणि तो स्वतःला जाणून घेईन. सो हा एक त्याच्यातनं हे होता. सो माझं हेच होतं की लिहिताना या फिल्मचा मेन थॉट आहे की तुम्ही कुठलाही प्रिज्युडिस माइंडमधनं, तुमच्या लाईक्स डिसलाईक्समधनं, मोरल्स याच्यामधनं न पाहता ॲज अ ह्युमन बिईंग म्हणून तुम्ही एखाद्या व्यक्तीकडे पहा. सो तेव्हाच तुम्हाला तो माणूस समजून मिळू शकतो. कारण की तशी गोष्ट तुमच्याबरोबर घडू शकते कधी पुढे. सो त्याच्यात त्याचं रॉंग आणि तुमचं बरोबर असं नाही आहे. कारण मला तर असं वाटतं की कुठलाही माणूस रॉंग आणि राईट हा नसतोच. मुळात तो त्याच्याबरोबर जी सिच्युएशन घडलेली असते त्यानुसार तो वागतो. त्याच्यासाठी ते बरोबर असतं म्हणून तो ते ॲक्शन त्याच्यावर जातो. मग त्याचे काही ॲक्शनचे कॉन्सिक्वेन्सेस होतातच. सो दॅट्स द बेसिक थिंग. पण तेच की त्याच्या मुळे काहीतरी हे करणं की म्हणजे तुम्ही कुठलं तर हा माणूस बरोबर नाही आहे, हा चुकीचा आहे आणि असं मग ही जजमेंटल होणं. सो तेच मला याच्यातून मांडायचं होतं की आजकाल कसं एक स्त्रियांकडं पण कसं पाहायला जातं आणि मग त्याच्यामध्ये ते सोसायटी काय पद्धतीने परसिव्ह करते अशा सिच्युएशनमध्ये हे मला पाहायचं होतं. आणि मग तुम्ही बघा की तुम्ही आता म्हणजे कसे आहात आणि काय असं ते हे. सर, म्हणजे पूर्ण स्टोरी नाही पण एक थोडक्यात समजा सिनॉप्सिस द्यायचे झाले तर काय आहे हे फिल्म, कशाबद्दल? गोष्ट आहे आई आणि मुलाच्या नात्यातली गोष्ट आहे. मुलगा 14 वर्षाचा आहे, आई 34 वर्षाची. त्याचे वडील वारलेले असतात. साधारण त्यांना जाऊन एक 8-10 वर्ष झालेले असतात आणि साधारण 8 वर्ष झालेलं असतं आणि त्यांच्या मग ते असताना पण असं काही मग त्यांच्यामुळे त्रासच झालेला असतो, असं स्क्रिप्टमध्ये आहे भाग. तर त्यांचा आणि तर त्रासच झालेला असतो आणि मग त्याच्यात असं आहे की त्या वडिलांच्या डेथ ॲनिव्हर्सरीच्या दिवशी, म्हणजे जे पित्राचा आपण कार्यक्रम म्हणतो, त्या पित्राच्या कार्यक्रमादिवशी एक घटना अशी घडते ज्याच्यातून मुलाचा एकदम आईकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतो आणि तो एक वेगळ्याच नजरेने तिच्याकडे पाहायला लागतो. सो आणि त्याच्यानंतर त्या दोघांचं रिलेशन त्याच्यामुळं कसं गढूळ होतं आणि त्या मुलाच्या एक त्याच्या पर्सनल विश्वामध्ये ह्याचा कसा परिणाम होतो आणि हेच त्याच्यामधनं सांगितलं गेलेलं आहे. बरोबर, म्हणजे एक लाईफ गढूळ होणं, म्हणजे त्याच्यात पूर्ण लाईफ त्याची म्हणजे त्याचीही लाईफ आणि त्या दोघांच्या नात्यामध्ये एक दरी निर्माण झाली आणि ते दोघं म्हणजे त्या दोघांचं रिलेशन आता गढूळ झालं. आता ते नीट होईल कधी माहीत नाही. म्हणजे माझी फिल्म त्या एंडला येऊन पोचते की जिथे असं आहे की आता ह्या दोघं एका जे चक्रात अडकलेत याच्यातनं म्हणजे हा मुलगा कधी सुटेल हे सांगू नाही शकत. म्हणजे
माहीत नाही की त्याने जर आता त्या आईला आई म्हणून पाहिलं तर, किंवा त्याला जर ती अंडरस्टँडिंग पुढे त्याचं वय आत्ता खूप इमॅच्युअर आहे, तो 14 वर्षाचा, सो त्याला ती गोष्ट आत्ता त्याच्या एजनुसार समजणं खूप डिफिकल्ट आहे. पण तो जर तसा पुढे आणि जसं ते राहतात मॅच्युरिटी, आणि ते जे राहतात तो एरिया पण म्हणजे तशा ह्यानी इतका मॅच्युअर नाही आहे, म्हणजे आजूबाजूची लोक आणि सो त्याला हे समजणं खूप डिफिकल्ट आहे. सो ते कधी तो तोडेल हे सांगता येत नाही. सो मला त्याच एंडवर आणून सोडायची होती फिल्म की, आणि त्याच्यामध्ये त्याचा एक काय पर्स्पेक्टिव्ह बनतो. बरं, मग 14 वर्षाचा रोहित नाव आहे. सो जेव्हा डायलॉग्स देतात, कारण हे खूप सेन्सिटिव्ह इश्यू असतात एका वेळेला, कारण एक आई आणि मुलाचं रिलेशन म्हटल्यावर समजा काहीतरी वेगळ्या लेवलवरती गेलं तर ते लँग्वेजला पण तो बोलतो, त्यांचं संभाषण ह्याच्यावरती कसं काय काम केलं होतं का, किंवा बघितलं होतं असं काही? मुळातच म्हणजे मला या फिल्म, आता आपल्या इकडे ना खूप आईचं असं खूप हे केलं आहे, आईला असं देव मानल्यासारखं आहे. सो ते पण आहे, आणि मुळातच एक अशीही बाजू आहे की ज्यांच्या आयुष्यामध्ये किंवा असेही लोक आहेत की ज्यांच्यासाठी हे खूप डिफरंट असू शकतं, यु नो. सो इट डिपेंड्स. सो मला असं नव्हतं की, मला खूप लोक म्हणत होती की त्या पितराच्या दिवशीच तो इन्सिडेंट घडणं हे खूप कसं तरी वाटतं, त्या आईची ती ॲक्शन असं त्या फिल्ममध्ये तुम्ही पाहिला, तर ते मी सांगणार नाही काय घडतं ते. सो ते खूप असं खूप ते बरोबर नाही आहे तिचं, कारण ते एक मोरल्स आणि ह्याच्यामधनं पाहत आहेत. माझ्यासाठी असं होतं की तो दिवस काय आणि दुसरा दिवस काय ती यासाठी मॅटर नाही करत, बिकॉज तिचे वडील म्हणजे तिच्या हजबंडबरोबर रिलेशन म्हणजे नव्हतं, त्यांनी खूप त्रासच दिला होता तिला. सो तिच्यासाठी हे नव्हतं. सो तो दिवस आणि दुसरा काही दिवस, सो त्याच्यामुळं सो मला हे होतं की की असं काही हे नव्हतं. मला त्या स्टोरीमध्ये हेच वाटलं की मला तिचीही बाजू बरोबर वाटली, तीही बरोबर आहे तिच्या जागी, तिने आज ते मुलासाठी तेवढं सगळं करते, सगळं घर चालवणं एकट्या बाईनी एवढं सगळं करणं, सो ते पण बरोबर आहे तिच्या बाजूने. सो मला तेच होतं की दोघंही बरोबर आहेत. मी जसं आधी म्हटलं की आम्ही रिलेशन्स बघतायत, पण ते रिलेशन्स किती लोक समजतात, कारण तुम्ही जसं म्हटलं की आईची बाजू पण बरोबर आहे, कारण 14 वर्षाचा असल्यामुळे त्याला एवढं काय माहीत नसणार, तो त्याच्या जागी सारखंच बरोबर असणार, आई पण बरोबर असणार. मला वाटतं ही मूवी तुम्ही बघायला पाहिजे. जेव्हा कधी तुम्हाला चान्स मिळतो नक्की तुम्ही जा, फेस्टिवलमध्ये समजा आहे तर नक्की बघा. किती काळ गेला म्हणजे फिल्म जेव्हा सुरू केली ते कम्प्लीट पोस्ट प्रोडक्शनपर्यंत? साधारण 1.5 वर्ष लागले मला फिल्म बनवायला. ही रायटिंग प्रोसेसवरच खूप टाईम घेतला. म्हणजे सुरुवातीला जेव्हा लिखाण सुरू केलं, मग त्याच्या स्टोरी फर्स्ट एक काय म्हणायचं या गोष्टीतनं हे पहिलं क्लिअर करून घेतलं, मग त्याच्या अराउंड स्टोरी क्रिएट केली. जी ज्या चाळीमध्ये माझं बालपण गेलं त्या चाळीच्या अराउंडच मी मग ते लिहिणं स्टार्ट केलं. माझ्या पर्सनल काही एक्सपिरियन्सेस त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केले. त्याच्यानंतर माझी एक को रायटर मोनिका उबाळे ती त्याच्यावर इन झाली. सो आम्ही दोघांनी खूप डिस्कशन्स त्याच्यावर केले. जवळजवळ 12 ड्राफ्ट आम्ही त्याचे लिहिले होते. सो आणि खूप मेहनत केली होती. आणि त्याच्यानंतर 6 दिवसांचं शूट होतं रिगरस. 1 दिवस वाढला कारण की ते मध्ये प्रॉब्लेम आला, दंगल झाली होती पुण्यामध्ये, कोरेगाव भीमाचा इन्सिडेंट झाल्यामुळे. सो 1 दिवस वाढला, सो बजेट पण वाढलं. आणि मग त्याच्यानंतर अराऊंड 5-6 महिने आम्ही पोस्ट प्रोडक्शनला घेतलं, कारण की मला असं वाटतं की एडिटिंग पण खूप महत्त्वाचं आहे, साऊंड डिझायनिंग पण खूप महत्त्वाचं आहे, म्युझिक आणि ह्या सगळ्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. सो त्याच्यावर कधी कधी कसं होतं की मला असं वाटतं काही लोक की खूप लवकर म्हणजे फिल्म झाली की 15 दिवसात एडिट आणि फिल्म बाहेर म्हणजे असं. सो मला असं वाटतं की त्याच्यावर टाईम स्पेंड केला पाहिजे. तुम्ही जसं जसं टाईम स्पेंड कराल ना तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळतात की एडिटेबल, की ही गोष्ट वर्क नाही होते, ही वर्क होते. आणि त्यावेळेस तुम्ही बायस्ड व्हायला पाहिजे. तुम्ही कुठलाही इमोशनली अटॅच न राहता एखाद्या पर्टिक्युलर सीन्सशी, शॉर्ट्सशी की अरे हा शॉट खूप भारी आला आहे, मला हा ठेवायचाच आहे. सो मला पण आवडलेला एक शॉट, पण मी तो काढला. ॲक्च्युली मी एडिटेबलवर 2 सीन कट केले. तुम्ही स्वतः एडिट केलं? मी नाही केलं, पण माझा जो कुणाल वाळवे जो एडिटर होता त्यांनी एडिट केलं, पण मला बसायलाच लागतं त्याच्याबरोबर. सो आम्हाला असं झालं की त्या एडिटेबलवर हे 2 सीन वर्क नाही होत, कारण ते थोडंसं मजा येत नाही आहे. सो काही गरज नाही आहे असं वाटलं, ही इन्फॉर्मेशन पोचलेली ऑलरेडी. सो मग त्यावेळेस तसे डिसिजन घेऊन तेच 2 सीन कट केले. सो एकदम मग फिल्म एकदम इम्पॅक्टफुल बनली. सो आपल्याला
एडिटेबलवर साऊंडमध्ये. सो आपल्याला असे ट्रायल अँड एरर्स करायला लागतात. सो मला ते पण खूप इंटरेस्टिंग वाटतं. मला वाटतं फिल्ममधली ही एक खूप चांगली गोष्ट आहे शॉर्ट फिल्म्स, कारण कमीत कमी टाईममध्ये, कमीत कमी शब्दात, कमीत कमी फ्रेम्समधून जास्तीत जास्त काय दाखवता येतं, आणि हे मला वाटतं चांगल्या डिरेक्टरची एक कला आहे. अँड सर, मी एक लास्ट प्रश्न विचारतो आहे, कारण नागराज मंजुळे सरांनी पण शॉर्ट फिल्ममधून सुरू केली होती. काही फीचर फिल्मचे प्रोजेक्ट्स आहेत? आत्ता तर मी माझी एक तिसरी भेट नावाची शॉर्ट फिल्म झाली आहे. त्याचं पोस्टचं काम चालू आहे. आत्ता एका महिन्यामध्ये त्याचं होऊन जाईल. म्हणजे जवळजवळ आता 4-5 महिने झालं ते शूट होऊन. मागच्याच म्हणजे आपण जानेवारी फेब्रुवारीमध्ये शूट केलेली आहे, सॉरी. सो आता त्याचं काम होत आलं आहे आणि ती लाईनअप आहे. आणि पुढचं माझं अजून एक शॉर्ट फिल्मवर लिखाण चालू आहे. फीचर फिल्मचं पण डोक्यामध्ये आहे एक कन्सेप्ट, त्याच्यावर काम करेन. पण आत्ता ऑर्गॅनिकली मला असं वाटतं की आता ती अजून पुढची एक शॉर्ट फिल्म आहे, तर ती का नाही करावी. म्हणजे मला काय असं हे नाही आहे की आत्ता लवकर म्हणजे असं सक्सेस वगैरे हे नाही. मला अजून शिकतो आहे मी, अजून खूप साऱ्या गोष्टी करायच्यात. सो मला असं वाटतं की आता ते ऑर्गॅनिकली येते अजून एक शॉर्ट फिल्म, तर करावी शॉर्ट फिल्म. त्यासाठी मग असंच प्रयत्न कर, जसं की ह्याला एक मग खूप त्रास पण होतो की एवढं सगळं परत ते सुरुवातीपासून बजेट रेज करा आणि मग परत पैशाची चणचण. आत्ता माझ्या पुढच्या फिल्मला पण माझं आत्ता पोस्टसाठी पैसे कमी पडले, म्हणजे नाहीच आहेत पैसे थोडेफार. सो त्यालाही आता रेज करायचे, असं इकडून तिकडून काय ना काही करून गोष्टी हे करून. सो ते करतच मला वाटतं ते तर असतंच. म्हणजे तुम्ही जर काहीतरी करायचं आहे मग तुम्हाला हे करायचं लागतं. सो फीचरचं आत्ता तर म्हणजे असं मी काय पण आहे विचार. पुढची अजून एक शॉर्ट फिल्म लिहितोय मी, ती कंप्लीट झाली की मग त्याच्यानंतर मला वाटतं पुढच्या वर्षी तिसरी भेट या मूवीच्या निमित्ताने आमची दुसरी भेट होणार नक्की. सर, थँक्यू व्हेरी मच गिव्हिंग युअर टाईम. थँक्यू व्हेरी मच. बेस्ट डिरेक्टरचा फिल्मफेअर पुरस्कार मेळोवपी मेघना गुलजार न्यूनन्सीस अँड प्रोसेस ऑफ फिल्म मेकिंग ह्या विशयाचेर इन कन्वर्सेशन सेशनान उलयली. तिच्या वांगडा पूजा लाडा सुरती, जुही चतुर्वेदी, मधुरा पलीत आणि सुमेधा वर्मा ओझा ही पॅनलाचेर आसली. Meghna, you're a writer and a director, and you always said that a story needs to arrest you, totally take you in, and the other parts of the filmmaking, like your cast, your commercial viability, all of that comes later on. So what is it about a story that really ticks you? And this is a question to all of you actually. I think it's the central core of the story, Right. Whatever that may be. I'll go back to my last two films. With Talwar, I think it was the duplicity of one particular case where you had two victims, but you had two sets of theories, two sets of murderers, two sets of murder weapons. So the central core of the story is Right. what grabbed me actually. Yeah. With Razi, it was this inimitable strength of this girl who at the blink of an eye, agreed to this decision to just put her whole life at stake, and never second guessed herself or her decision going forward. It's the core of the story that grabs me. That it has to have that immense strength to hold me, and that's the only thing that will make me capable of taking it forward or doing a good job at it. Actually, if that doesn't grab me, that starting point doesn't grab me, I'm not sure how good I will be at taking it forward or executing it. Right. All of you here have explored a variety of subjects through stories and movies. But when a subject is very close to your heart, like of real people, of us, stems from society, one of us or all of us, is the attachment more, and is the process different? No matter how much you try, you will be part of the process emotionally. You will be writing it at some level, your perspective on it. Because you are a sum total of the experiences that you have. So all your ideas or immediate references will perhaps come from the life that you've lived, the people that you've met, the places you've gone to. For you, Razi was based on a real story, and Talwar there was so much of Talwar in the public domain. So you were so much closer to the real subjects, pretty much, right? So how was your process? Unfortunately for me, I can't put the personal into the films that I make, otherwise I'll be in real serious trouble. But I think if it's not personal, it's a projection. You do eventually have to become the character, like Juhi said, because otherwise
you're not going to find your depth, even while writing, neither while executing. And for a director, on set, your cues are very, very physical and visual. So you sometimes have to even adopt the body language of a man when you're cueing a male actor, right? You need to start thinking like a man if you're a woman, and if you're a male director, you need to do it vice versa. I think the only difference between, for me at least, when I was making fictional films as opposed to now true life, is that there is a tremendous sense of responsibility now that sits on your shoulders, because the authenticity factor is at a premium and there is no way you can compromise on it. So that responsibility actually makes me work harder, makes the team work harder, and I think that somewhere impacts and benefits the film in the longer run. Thank you. For me, it will be slightly different, because when I'm shooting, say, a fiction, then the process of connecting in that way with an actor is quite... subject is different. The subject is different, and you cannot really connect while you're doing a visual process. Like when you're writing or you're directing, it's much more an organic process where you're into the character. You're naturally more involved. When I'm shooting it, I'm somewhat of a spectator all the time. Eyes of the story. And eyes of the story. But that kind of reverses if I'm shooting a documentary. Because then I'll have to really connect with the characters, and I have to really make them comfortable. For them, I should be invisible. So that only can happen when I'm mixed up with them so much that they ignore my presence. हार्ट्स अँड बोन्स या चित्रपटाचे इफ्फी 2019च्या इंटरनॅशनल फिल्म सेक्शनान स्क्रीनिंग झाले. ह्या स्क्रीनिंगच्या निमतान अँड्र्यू लुरी व ताजो एक्टर पत्रकारां वांगडा उलयलो. I mean, how many countries do you plan to exhibit film? In how many countries it will be released? How difficult it was to market the film? What are your plans? We came back from Canada last month. You know, Canadians also are good at organizing this kind of... A lot of films and a lot of people are also there. The same thing, you know. And we had 5 interviews a day. 5 different interviews, and 2 to 3 they show it in different places in one day, and there were so many things going ahead with them, and that's the only place that we went to, but the rest was actually inside within Australia. And this is the place where this is the second international place where we are asked to come. Because the director was actually going overseas, he's going somewhere else. And then Hugo Weaving is the person who played Dunn, is the second person there, and I'm the third person. So there were nobody, but I said no, I have to go to Goa, I have to go to India. I've been looking for ways to go to India, so this is the chance. I'm going to see these people. Because I have 2 of my younger brothers. They graduated from somewhere here, Pune. Yeah, that there is a university here, Pune. Yeah, they graduated there. Oh, one of them is in Canada, another one in the US. We never met even for nearly 30 years. Even when I went to Canada, there was no way for me to, because we go from one place to the other, and there was no way for me even to meet any one of them. I went back home. But I'm going to talk about this place when I go back. I'm excited about it. I'm going to talk about it. Can you tell us how Indian films or TV serials are received in Australia? Are they popular, or is only Indian diaspora watching them? Indian TV series and TV serials and movies? Because we have sizable diaspora even there, but are they as popular as they are in other Central Asian countries or some African countries even? Well, I can't really say, because in Australia I lived there for 18 years. I'd never been in a cinema even a day, not even one day, because I have everything within my house. I watch them, whatever I want, I just watch them within my house. So I don't go there, but my kids actually go there and they watch. So it's very difficult for me to mention it, whether people
So people go by culture. They watch these movies by culture according to the number of people when you see them in the theaters. But if you say about this in Sudan, and you know now Sudan is divided into two. We used to be in the north, but now the country is divided. We are from the south, but we used to live in the north. In the north, Indian film is highly respected. Sometimes twice in one night, not in a day, they watch it at night only. भोंगा या मराठी चित्रपटाक आणि उरी या हिंदी चित्रपटाक नॅशनल अवॉर्ड प्राप्त झाले. भोंगा चित्रपटाचो डायरेक्टर शिवाजी पाटील आणि उरी चित्रपटाचो डायरेक्टर आदित्य धार हे दोघे जण त्यांच्या मूवीबद्दल पत्रकार परिषदेत उलयले. Bonga, the Marathi movie, it revolves around the use of loudspeakers set up in the mosque and temples and how its use has caused a lot of suffering and misery for a family. It was declared the best Marathi film at the 66th National Film Awards and the movie was screened in the Indian Panorama section. मेरी फिल्म का नाम है भोंगा मीन्स लाउड स्पीकर. और आप लोग सब जानते होंगे कि साउंड पोल्यूशन पे बहुत सारे लोग बात करते हैं. हाई कोर्ट ने बोला है कि भोंगा मतलब स्पीकर के मस्जिद हो, मंदिर हो, डीजे हो, जो भी धूम धड़ाका चलता रहता है उसके बहुत सारे लोगों को तकलीफ होती है मगर कोई ध्यान नहीं देता है. तो मुझे भी बहुत लगा कि ये इस पर कुछ एक सब्जेक्ट होना चाहिए. तो मुझे एक लाइन लगी. खुद राइटर हूँ मैं इस फिल्म स्टोरी का. स्क्रीन प्ले डायलॉग मेरी ही है और उस पर एक फिल्म बनाना चाह रहा था. तो बहुत सारे लोगों के पास गया था मैं, मगर ऐसे सब्जेक्ट पर कोई हाथ डालने को रेडी नहीं होता है. तो खुद ही पैसा इकट्ठा करके मैंने वो फिल्म बनाई. तो लकीली उसको बेस्ट फिल्म का नेशनल अवार्ड मिल गया और स्टेट के सारे अवार्ड, महाराष्ट्र स्टेट के सारे अवार्ड उसको मिले. बहुत सारे अवार्ड मिले. यहाँ पे सिलेक्ट पहली बार मैं पैनोरमा में आया हूँ. मेरी फिल्म पहली बार सिलेक्ट हुई यहाँ पे. फिल्म का सब्जेक्ट साउंड से रिलेटेड है और इस साउंड से एक बच्चे को क्या तकलीफ होती है इस बारे में पूरी फिल्म में मैंने दिखाने की कोशिश की है. बाकी स्टोरी मैं ज़्यादा रिवील नहीं कर पाऊंगा. सब नए एक्टर है, थिएटर के एक्टर है. और कल शो हुआ. लोगों का रिएक्शन देख के मुझे इतना सुकून महसूस हुआ कि लोग इतने अंदर से बात कर रहे कि ऐसी फिल्म आनी चाहिए थी. बहुत दिनों से ऐसा कुछ हुआ नहीं, कोई बात ही नहीं कर पा रहा ठीक से ऐसे सब्जेक्टों पे. तो मुझे बहुत अच्छा लगा क्योंकि सब्जेक्ट बहुत अलग है. क्योंकि मंदिर के भोंगे है, मस्जिद के भोंगे है, डीजे है, गणपति है. इन सारे साउंड में एक स्टोरी, एक बच्चे की कहानी है. छोटी सी 3.5-4 साल का बच्चा है, उसकी कहानी है. In 2016, militants attacked Uri base camp, killing Indian soldiers, and the Indian army retaliated by executing a surgical strike. This film is based on that event. The movie won 4 national awards, and director Aditya Dar, he made his directorial debut with Uri, which was based on the Uri attack of 2016. He has also worked as lyricist, writer, and assistant director in many notable movies. We would also like to hear more about Uri from you. Uri, like ma'am said, that it's about there was an attack on 18th September 2016 at Uri base camp where 19 soldiers were martyred, and on 28th September night India conducted a surgical strike in which a lot of terrorists were killed. So the story was about what happened in those 10 days and eventually how the surgical strike was conducted. So at that time I was doing a film called Raat Baki when somewhere around September we were supposed to get into the shoot in October, and because of the Uri attack that film had to be stopped because Pakistani actors were asked to go back, and everybody was worried ki what do we do, how do we recast the film and how do we find somebody else. While we were thinking of that, the surgical strike happened, and suddenly I was kind of more interested in knowing exactly how did Indian Army pull off such a huge operation. It was one of the biggest covert operations ever conducted in India, and suddenly my whole attention shifted to that
So in film industry, it's very important to have a certain level of tenacity to survive. And I think it was because of that tenacity we found an opportunity where it actually became like a problem for us. Our film was getting shelved and everything, and suddenly that problem itself became such a beautiful story for us to showcase to people. And the film purely was supposed to be a tribute to our Indian Army and their sacrifice, and especially to their families, the kind of sacrifice they have to make. And I'm glad that it was really well received. It was supposed to be a very small film, but the kind of love and appreciation we got from across the quarters and from the army fraternity, defense fraternity, and everywhere, it was incredible. And then we won national award, and everybody started recognizing our work in terms of the technical aspect of it. And whatever said and done, it was an incredible team effort. We had the average age on our set was 25, so it was an amazing team effort. भुरग्यांनी सुद्धा इफ्फीचो आनंद लुटचो म्हणून या वर्सा चिल्ड्रन्स फिल्म विलेजाचें आयोजन केलां. ह्या विलेजीन भुरग्यांचे फेवरेट कार्टून कॅरेक्टर्स जसे स्पायडरमॅन, मिनियन्स, मोटू पतलू यांच्यो कलाकृती केल्ल्यो आसात.